नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे STI RCP ॲप्लिकेशनवर। आपण या ठिकाणी बघतोय आज राज्यसेवा पूर्व परीक्षा 2021 या ठिकाणी आपण बघतोय जी की 2022 मध्ये होणार आहे आणि त्यामधील GS चा पेपर आपण आज बघतो आहोत। GS च्या पेपरचा हा पुढचा पार्ट या ठिकाणी आहे। 86 नंबरचा प्रश्न आहे राज्यसेवा पूर्व STI RCP ॲप्लिकेशनला आपण तुमच्यासाठी टेस्ट सिरीज डेव्हलप केली आहे। राज्यसेवा पूर्व मुख्य मुलाखतीचा स्वतंत्र कोर्स सुद्धा आहे। तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर्स बघा, तिथलच्या PDF नोट्स बघा। याच्या 10 टेस्ट आपण आता आणलेले आहेत, त्या सोडवा। निश्चितपणे पूर्व परीक्षा तुम्ही निश्चित पास होणार आहात आणि मेन्ससाठी तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाय होणार आहात। प्रश्न पहिला आहे, सिंधू संस्कृतीतील लोकांनी कोणता पाळीव प्राणी पाळलेला होता किंवा नव्हता याबद्दल शंका आहे। कोणती संस्कृती? सिंधू संस्कृती। कोणता प्राणी पाळलेला होता याबद्दल शंका आहे। कुत्रा, घोडा, हत्ती की उंट? म्हणजे 3 पाळलेले होते पण एक आहे की नाही माहित नाही। बघा, कुत्रा तर आम्हाला माहिती आहे, यस होताच। हत्ती यस होता, उंट यस होता, मात्र घोडा होता की नाही याबद्दल आम्हाला साशंकता आहे। आमच्या मनामध्ये शंका आहे, लक्षात घ्या। आमच्या मनामध्ये शंका आहे घोड्याच्या बाबतीत। उत्तर या ठिकाणी 2 आलं पाहिजे। काय? बघा, सिंधू संस्कृती भारतातील जिला आम्ही ताम्र पाषाण युगीन संस्कृती म्हणतोय। मुद्दा लक्षात घ्या, सिंधूला आम्ही काय नाव देतोय? ताम्र पाषाण युगीन ही संस्कृती आहे। याच्यामध्ये उत्खननामध्ये मला गायी भेटले, बैल भेटले, म्हैस, शेळ्या, हत्ती, कुत्रे यांचे सिक्के, नाणे, प्रतिमा मोठ्या प्रमाणात सापडल्या। हे कशावरून ठरवलं की घोडा होता की नव्हता? हत्ती होते, कारण की ते काहीतरी प्रतिमा आहे, शेळ्यांचे आहे, म्हैस, बैल, गाय, कुत्रे। मात्र घोड्याचं या ठिकाणी हाडही नाही आहे, शिक्के सुद्धा नाही आहे। सिंधू संस्कृती उत्खननामध्ये मंदिराच्या खुणा सापडलेल्या नाहीत, ते सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे। बघा, त्या ठिकाणी उत्खनन जे आहे त्यावरून हा निष्कर्ष काढलेला आहे, किमान एवढं तुम्हाला इथे माहीत असावं। पुढच्या मुद्द्याकडे जातोय आपण, पुढच्या प्रश्नाकडे जातोय। पुढचा प्रश्न काय म्हणतोय? सिंधू संस्कृतीचे शोधकर्ते व त्यांनी शोधलेली नगरे यांच्या जोड्या लावा। बघा, कोणी कोणतं नगर शोधलं असा प्रश्न आहे। हडप्पा, मोहनजोदडो, चहुंदडो आणि पुढे मग राखलदास बॅनर्जी, रंगनाथराव, दयाराम साहनी, आपलं रोहिदास चोंधे पाटील GST इन्स्पेक्टर जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा। या व्हिडिओला सुद्धा लाईक करा, कारण की असेच व्हिडिओज आपण आणत राहणार आहोत। मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासमोर 3 जोड्या दिलेल्या आहेत, 4थी जोडी या ठिकाणी आपण बघूया। इंटरेस्टिंग असे ही प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय। बघा, लोथल दिलंय आणि गोपाल मुजुमदार हे त्या ठिकाणी दिलेले आहेत। तुमच्यासमोर ऑप्शन्स आहेत। 87 नंबरचा प्रश्न आहे। बघा, इथे डचं जर बघितलं तुम्ही तर काय येते? लोथलचा शोध कोणी लावलाय? पुढे तुमच्यासमोर 1चं 3 आहे, 2चं 1 आहे, ओके, 1चं 3, 2चं 1। आता लोथलसाठीचं उत्तर जर बघितलं तुम्ही, इथे 1 नंबरचं उत्तर येतं आहे। लोथलसाठी 1 आहे। बघा, इथे जर बघितलं हडप्पा संस्कृती, हे लोथल जे आहे, लोथलचा शोध या ठिकाणी राखलदास बॅनर्जी हे लावतायत लोथलचा। पुढे मग हडप्पा तुम्हाला माहिती आहे, दयाराम साहनी यांनी हडप्पाचा शोध लावलेला आपल्याला दिसतोय। मोहनजोदडोचा शोध या ठिकाणी रंगनाथराव आणि चहुंदडोचा शोध तुम्ही शेवटी तिथे जे बघितलेलं आहे गोपाल राव आपण म्हटलेलो आहे ते। म्हणजे या ठिकाणी 1 नंबरची जोडी बरोबर येते आहे, गोपाल मुजुमदार ही जोडी त्या ठिकाणी येते आहे, लक्षात ठेवायचं आहे। सॉरी, कचं उत्तर गोपाल मुजुमदार आहे, कचं उत्तर गोपाल मुजुमदार आहे, डचं उत्तर 1 नंबरचं होतं, लक्षात ठेवा। आपण पुढे जातोय। पुढचा प्रश्न आपण त्याचं स्पष्टीकरण थोडीशी बघूया, तुमच्या लक्षात येऊन जाईल, जोड्यांच्या बाबतीत तुम्हाला शंका नसाव्यात। बघा, कोणी कशाचा शोध लावलेला आहे तुमच्या समोर, इथे सरळ आहे। सांगताना आधी माझं काही त्या ठिकाणी चुकलं असेल तरी ती क्लिअर करून घ्या। हडप्पा संस्कृती रावी नदीच्या काठी, पंजाब पाकिस्तानचा प्रांत, दयाराम साहनी यांचं कार्य 1921 मध्ये उत्खनन करतायत। पुढे मधुस्वरूप वत्स 1926 मध्ये उत्खनन करतायत, व्हीलर 1946 ला करतायत हडप्पाच्या बाबतीत। पुढे आहे मोहनजोदडो, जे की सिंधू खोऱ्यामध्ये, सिंध पाकिस्तानामध्ये राखलदास बॅनर्जी। बघा, मोहनजोदडोशी संबंध आहे राखलदास बॅनर्जी यांचा।
1922 मध्ये त्यांचं उत्खनन आहे. पुढे मॅकेचं आहे, व्हीलरचं आहे. त्याच्यानंतर चहुंदरो जे की सिंधू नदीच्या खोऱ्यातच आहे, मॅके यांचं संशोधन इथे आहे. आणि गोपाल मुजुमदार यांचं लोथल गुजरात या ठिकाणी त्यांचं असेल, SR राव असेल, भारत SR राव यांचं संशोधन इथे आहे, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग महत्त्वाचे मुद्दे आहेत. थोडेसे प्राचीन मध्ययुगीन भारतावरचे हे मुद्दे इथे विचारले गेले आहेत. पुढचा प्रश्न आहे 88 नंबरचा प्रश्न, महाजन पदासंदर्भातला हा प्रश्न आहे. बघूया या ठिकाणी काय म्हटलेलं आहे. बघा, महाजन पदांच्या त्यांच्या आधुनिक नावाशी जोड्या जुळवा. महाजन पद आणि त्यांची आधुनिक नावं: अंगद, मगध, वज्जी आणि मल्ला. हे नावं आहे तेव्हाचे. आता त्यांचं आधुनिक नाव काय, म्हणजे दक्षिण बिहार आम्ही कशाला म्हणतो, पूर्व बिहार कशाला म्हणतो, उत्तर बिहार कशाला म्हणतो, गोरखपूर जिल्हा कशाला म्हणतोय, ही इंटरेस्टिंग. चला थोडंसं डोकं लावा, वाचन केलं असेल तर उत्तर देता येईल. अंगद महाजन पद आहे. अंगद आम्ही कशाला म्हणणार आहोत मित्रांनो? अंगद आम्ही उत्तर बिहारला म्हणतो, जुनं नाव उत्तर बिहारचं अंगद. मगध, मगध म्हणजेच दक्षिण बिहार. वज्जी, वज्जी म्हणजेच सध्याचा गोरखपूर जिल्हा. आणि मल्ला म्हणजे उत्तर बिहार. हे मल्ला म्हणजे इथे हे पूर्व बिहार. मल्ला म्हणजे पूर्व बिहार. 88 नंबरचा प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे. ओके, इथे इथे 1 नंबरचं उत्तर येईल. थोडंसं इथे याच्यामध्ये हे झालेलं आहे, पण हा या ठिकाणचा मुद्दा आहे. 1 नंबरचं थोडेसे अटके असे प्रश्न तुम्हाला येत राहणार आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे जातोय पुढच्या प्रश्नाकडे. बघा, प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या शिलालेखामध्ये सम्राट अशोकाच्या धम्मची माहिती आहे? सम्राट अशोक यांच्या धम्मची माहिती कोणत्या शिलालेखामध्ये आहे? छोटी शिलालेख, भाब्रू शिलालेख, कलिंग शिलालेख आणि 14 शिलालेख. सम्राट अशोकाचा धम्म याची माहिती कशामध्ये? इंटरेस्टिंग महत्त्वाचा प्रश्न आहे. सराव तुम्हाला करावा लागेल अशाच प्रश्नांचा. भाब्रू 14, कलिंग छोटे शिलालेख आम्ही त्याला म्हणतोय. छोटी शिलालेख नोट डाऊन करून घ्या. जे मुद्दे नवीन असेल आपण असेच नवीन प्रश्न इथे बघणार आहोत. तुम्हाला जे फसवतात इतिहासाच्या बाबतीत तुम्ही बघितलंय, तिथे मी सांगायची गरज तुम्हाला नाहीये. निश्चितपणे तुमच्यातलं ज्यांनी याच्या आधी परीक्षा दिल्या आहेत त्यांना कळेल की यस, असंच काहीतरी असतं जे आम्ही कधी वाचलेलं नसतं. यावर्षीचे राज्यसेवा मेनचे पेपर तुम्ही बघितले तर तुम्हाला हे सगळं कळेल. पुढे काय आहे बघा, इथे भारतामधले लहान मोठी जी स्वतंत्र राज्य अस्तित्वात होती त्यांना जनपदी मिळून त्याच्यातून महाजन पद निर्माण झाली. आपण जे महाजन पदाचं बघितलं ते बौद्ध साहित्य, आगुंतर निकाय, महावास्तू अशा पद्धतीने बौद्ध साहित्यामध्ये याची यादी आहे. पुढे जैन साहित्यामध्ये भगवती सुत्त म्हणून 16 महाजन पदांची यादी. बघा यांना तिथलचे नावं काय, बौद्ध साहित्यामध्ये काय म्हटलं जातं याला, तर अंगुत्तर निकाय. मग याच्यामध्ये काय म्हटलं जातं याला जैन साहित्यामध्ये? भगवती सुत्त. लक्षात ठेवायचं आहे. 16 महाजनांची प्राचीन व आधुनिक नावं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. प्रत्येकाचं दिले, म्हणजे अंगचंपा पूर्व बिहारला म्हटलं गेलंय, मगध दक्षिण बिहारला म्हटलं गेलंय, वृज्जी उत्तर बिहारला म्हटलं गेलंय. ओके, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग तो आपण पुढे यांच्याबद्दल बघत असतो स्पष्ट. इतरही सगळे नावं तुमच्यासाठी त्याची लिस्ट जी आहे ती आपण याच्या लेक्चरमध्ये घेऊया. स्वतंत्रपणे महाजन पदांचं लेक्चर आपण घेतलेलंही आहे. खरं म्हणजे क्रमिक पुस्तकं जे आहे ना, तिथे मला वाटतं एक 6वी 7वीचं जे क्रमिक पुस्तक आहे महाजन पदाचं एक स्वतंत्र टॉपिक तुमच्या कोर्समध्ये आहे STI RCPच्या. आपण क्रमिक घेतलंय. प्राचीन मध्ययुगीनची पूर्ण सिरीज आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. ते बघितलं असेल तर या बाबी सोप्या होतील. पुढे जातोय मी. आता हे झालं, शिलालेख झाला. या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे. आता ही शिलालेखावर आपण आत्ताच इथे सम्राट अशोकाबद्दल अतिरिक्त माहिती दिली, ती बघूया. तुम्हाला इथे काय म्हटलंय बघा, सम्राट अशोक चंद्रगुप्त मौर्य यांचा नातू, बिंदुसार याचा मुलगा असं म्हटलेलं आहे. आणि इसवी सन 273 मध्ये मगधाचा राजा होण्यापूर्वी तक्षशिला आणि उज्जैन येथे राज्यपाल म्हणून कार्य ते करतायत कोण? सम्राट अशोक. त्या तक्षशिलाचं बंड त्यांनी मोडून काढलेलं आहे, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग मुद्दे, महत्त्वाचे मुद्दे. पुढे आपण जातोय पुढच्या मुद्द्याकडे. या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. बघा, चंद्रगुप्त मौर्य यांच्या राज्याचे 4 प्रांत व त्यांच्या राजधान्या यांच्या जोड्या जुळवा. चंद्रगुप्त मौर्य, इंटरेस्टिंग. चंद्रगुप्त मौर्य यांच्या राज्याचे 4 प्रांत, त्यांच्या राजधान्या यांच्या जोड्या जुळवा असं म्हटलेलं आहे. आणि इथे जर बघितलं तुम्ही मग उत्तर पद आहे, पश्चिम पद आहे,
पूर्वपथ आहे, दक्षिणपथ आहे. कशाला काय, कशाची राजधानी काय आहे, पाटलीपुत्र कुठलची आहे, सुवर्णगिरी कुठलची आहे, उज्जैनी कुठलची आहे, तक्षशिला कुठलची. प्राचीन मध्ययुगीन भारताचा हा इतिहास आहे आणि याचा व्यवस्थित अभ्यास करणं तुम्हाला गरजेचं आहे. बघा मित्रांनो, इथे जर बघितलं उत्तरपथ आम्ही कशाला म्हणतोय, उत्तरपथ आम्ही तक्षशिलेला म्हणतोय. पश्चिमपथ आम्ही कशाला म्हणतोय, उज्जैनीला आम्ही पश्चिमपथ म्हणतोय. पूर्वपथ आम्ही पाटलीपुत्राला म्हणतोय आणि दक्षिणपथ आम्ही सुवर्णगिरीला म्हणतोय. बघा वाचन तर लागणार आहे, वाचन लागतं. इतिहासाचे प्रश्नच असे असणारे की जिथे तुमचा कस बघितले जाणार आहे. 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी येईल. 90चं उत्तर 3 येणार आहे. आपण बघूया स्पष्टीकरण. तुम्हाला ॲनालिसिस शीट दिले, या सगळ्या PDF तुम्हाला आपल्या कोर्समध्ये भेटणार आहेत. ज्यांनी कोर्सला ॲडमिशन घेतलं आहे त्यांनी वेळ लावून पेपर सोडवा. त्या ठिकाणी 10 पेपर आहेत. एकूण किती, 10 प्रश्नपत्रिका आहे. याच क्वालिटीच्या दर्जेदार असे पेपर्स आहेत. वेळ लावून सोडवा. त्या ठिकाणी सगळ्या PDF तुम्हाला डाउनलोड करता येतील. त्याच्या प्रिंटही तुम्ही काढू शकतात किंवा PDF वरून सोडवू शकतात. प्रिंट काढायची गरजही नाही खरं म्हणजे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही काढू शकतात. ओके, आता इथे तुम्हाला मौर्यकालीन राज्यव्यवस्था दिली आहे. मौर्य साम्राज्याची राजधानी पाटलीपुत्र होती. राज्यकारभाराच्या सोयीसाठी ते 4 विभाग पाडलेले होते आणि प्रत्येकाची स्वतंत्र राजधानी होती. आम्ही जेव्हा मौर्य साम्राज्य अभ्यासतो ना तेव्हा हा प्रश्न आमचा तयार होतो. पूर्व विभाग ज्याला आम्ही तोशाली म्हणतोय, ओडिशा पश्चिम विभाग, उज्जैनी मध्य प्रदेश जो आहे ते तो आपण बघतोय. दक्षिण विभाग सुवर्णगिरी, कर्नाटकमधलं कनकगिरी ज्याला आपण म्हणतोय, आणि उत्तर विभाग जे की तक्षशिला जे सध्या पाकिस्तानमध्ये. मौर्याच्या या ठिकाणी या 4 राजधान्या प्रत्येक विभागाच्या तुम्ही इथे बघतायत. हे तोशाली ओडिशामधलं पूर्व विभागात जाते, पश्चिम म्हटल्यावर तुम्ही उज्जैनी जाते, मध्य प्रदेशमधलं दक्षिणमध्ये सुवर्णगिरी जाते आणि उत्तर पाकिस्तानमधलं तक्षशिला. हे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी मला वाटतं निश्चितपणे लक्षात घेता येणार आहेत. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न काय, या होत्या जोड्या. 91 नंबरचा प्रश्न या ठिकाणी आहे. प्रश्न आहे, टिंबटिंब या मिथिलेतील बंगाली कवीला हिंदू राज्यकर्त्यांचे आणि बंगालच्या सुलतानाचे प्रोत्साहन मिळाले होते. कोणता कवी तो? मिथिलेतील कवी आहे, बंगाली कवी आहे, ज्याला प्रोत्साहन भेटतंय. कोण येते? रवींद्रनाथ टागोर, चंडीदास, विद्यापती ठाकूर. कोण देतंय प्रोत्साहन? का भेटतंय प्रोत्साहन? 91 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. आता बरेच जण कसं आपण नावं ऐकलेली असतात, टागोर टागोर टागोर. पहिले 1 आणि 2 कडे काही जण ज्यांचा अभ्यास कमी ते जाऊ शकतात, मात्र उत्तर आहे चंडीदास. 91 नंबरचा प्रश्न आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. नया हय्य. बरेच जण म्हणत असतील अरे हे आणलंय कुठून. ओके, तसं म्हणण्याचे काही जणांना वाटू शकतं, मात्र तसं नाही आहे. तसं नाही आहे. या ठिकाणी बघा तुम्ही, इथे आपण बघतोय तुम्हाला बलबन संदर्भात हे दिलेलं आहे. आपण बघूया, आधी प्रश्न घेऊया. पुढच्या प्रश्नाचं ते ॲनालिसिस असू शकतं. बघा इथे बलबनचा राजेशाही विषयक सिद्धांत याबाबत योग्य विधान निवडा. बलबनच्या राजेशाही विषयक सिद्धांतावरचा हा प्रश्न आहे. काय पहिलं विधान दिलं? बलबनचा राजा स्वतःला तुर्की अफराशियाबचा वंशज मानत होता. बलबन. ओके. दुसरं, जील-ए-इलाही ही उपाधी धारण करणारा बलबन हा पहिला भारतीय राज्यकर्ता होता. जील-ए-इलाही. ओके. हे टेलिग्राम चॅनल आहे आपलं MPSC स्पर्धा विश्व. इथे तुम्हाला एक डेमो टेस्ट, ही जी पहिली टेस्ट आहे ना, फर्स्ट टेस्ट, हिचे सगळे प्रश्न तुम्हाला डेमो स्वरूपात ही PDF आणि याचा ॲनालिसिस आपल्या या टेलिग्राम चॅनलवर आपण तुम्हाला दिले. डेमो राज्यसेवा पूर्वपरीक्षा म्हणून तिथे सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. काहीतरी उलटं पालटं सर्च करून बघा, डेमो म्हणा, आपले डेमो पेपर्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. पहिले 2 विधानं झाले. ओके. त्याच्यानंतर पुढे आपण जातोय. बलबन यांनी आपल्या दरबारात सिजदा आणि पैबोस या प्रथांची सुरुवात केली नाही असं म्हटलं. सिजदा ही काय प्रथा आहे, पैबोस ही काय प्रथा आहे, आणि खाली मग फक्त आणि अयोग्य असं म्हटलेलं आहे. 92 नंबरचा प्रश्न आहे. बघा इथे जर बघितलं मित्रांनो, काय आहे योग्य आणि काय आहे अयोग्य. आता इथे थोडंसं असे विधान असेल ना, याला लॉजिकने जायचं. तुम्हाला काय केलंय हो सरळ, बलबन यांनी आपल्या दरबारात सिजदा ही प्रथा दिली आहे, पैबोस ही प्रथा दिली, सुरुवात केली नाही म्हटलंय. अशा ठिकाणी थोडंसं टोला जर मारायचा असेल, समजा माहीत नाहीये, तर कुठेतरी इथे घोळ वाटतोय असं समजायचं. तुम्ही त्याला चूक म्हणू शकतात, मी याला चूक म्हणतोय.
ओके, ती चूक आहे ते. ओके, सुरुवात केली असं म्हणायला पाहिजे होतं. जर थोडंसं बलबन यांच्याबद्दल माहीत असेल तर तुम्हाला हे सांगता येईल. पुढे बलबनचा राजा स्वतःला तुर्की अफराईचा वंशज समजायचा का नाही. जिले इलाई उपाधी धारण करणारा जो पहिला भारतीय राज्यकर्ता होता का, तर यस, अ आणि क अयोग्य आहे. मग का, आम्ही बघतोय या ठिकाणी स्पष्टीकरण त्याचा. बघा, बलबनचा राजेशाही विषयक सिद्धांत काय म्हणतोय. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बलबन याने आपलं सुलतानपद म्हणजे दैवी इच्छा असल्याचं सांगत राज्यावर आपली मजबूत पकड करण्यासाठी प्रजेच्या धार्मिक भावनांना प्रोत्साहन दिलं. त्याचा सिद्धांत काय होता की दैवी इच्छा आहे म्हणून मी इथे, मला काही इंटरेस्ट नाही याच्यामध्ये. ओके, तो स्वतःला तुर्की अफराई याचा वंशज मानत होता. यस, म्हणजे दुसरं विधान, पहिलं विधानही बरोबर येतं आहे. जिल ये इला ही उपाधी धारण करणारा तो पहिला राज्यकर्ता होता. यस, ओके, म्हणजे दोनही विधानं बरोबर येत आहेत. कुतुबुद्दीन ऐबकने एक गुलाम ते शासनकर्ता अशी वाटचाल करताना ज्या दिल्ली सल्तनतचा पाया रचला, त्या सल्तनतमध्ये गुलाम ते शासनकर्ता होणारा गियासुद्दीन बलबन हा सर्वात प्रभावी राज्यकर्ता होता. बघा, बलबनवर प्रश्न का आलाय, दिल्ली सल्तनत. त्याने सुनियोजित शासन व्यवस्था, आपला वैयक्तिक प्रभाव सिद्ध करण्यासाठी राजेशाहीची नवीन तत्व सांगितली, हेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि राज्यकर्ता ही दैवी उत्पत्ती असल्याचं सिद्ध करण्यासाठी त्याने आपला पोशाख, सामाजिक व्यवहार, शिष्टाचारामध्ये बदल केले. दरबारामध्ये सिजदा, पैबोस यासारख्या प्रथांची सुरुवात केली. सिजदा म्हणजे काय, तर साष्टांग दंडवट. आणि पैबोस म्हणजे काय, सुलतानच्या पावलांचे चुंबन घेतले जात असायचे. राजदरबारामध्ये राजाच्या परवानगीशिवाय कोणीही काही बोलू शकत नव्हते. उच्च नीच हा भेद पाळत बलबन उच्चवर्गीय सर्व जातीतही भेद पाळत असे. तो तुर्क नाहीत अशांना तो कधीच उच्च प्रशासकीय पद देत नसायचा. बलबनचा राजेशाही विषयक सिद्धांत तुम्हाला या ठिकाणी कळतोय. बलबनचं म्हणणं काय ते तुम्हाला या ठिकाणी कळतंय आणि मला वाटतं निश्चितपणे तुमचं उत्तर भेटतंय. म्हणजे पहिले दोन विधानं जे आहेत ते बरोबर येत आहेत. अ आणि ब या ठिकाणी बरोबर येत आहेत. तशा पद्धतीचं ऑप्शन इथे असू शकतो. आणि बस, यस यस, 3 नंबरचं उत्तर बरोबर येते. ओके, चला या ठिकाणी आपण 92 प्रश्न बघितलेले आहेत. पुढचे जे 7 प्रश्न आहेत ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया. सगळ्यांनी या ठिकाणी या लेक्चरला लाईक करा, शेअर करा. राज्यसेवेचे आपण कंटिन्यू एखादं लेक्चर घेत राहणार आहोत. ॲप्लिकेशनला अपलोड होत राहतील. काही लेक्चर्स यूट्यूबला होत राहतील. ॲपला आपण लाईव्ह घेत राहणार आहोत. यूट्यूबला काही लेक्चर्स आपण अपलोड करणार आहोत. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.